हॅलो एव्हरीवन, मी तृप्ती. तुमचं सर्वांचं तृप्ती विधाता या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे कच्च्या वांग्याचं भरीत. कच्च्या वांग्याचं भरीत हे कोणाला आवडत नाही, तर खूप मस्त अशी चविष्ट होणारी रेसिपी आहे, तसे झटपट होणारी सुद्धा. तर चला मग रेसिपीला स्टार्ट करूया. हे बघा, इथे मी अशी हिरवी जांभळ्या रेषांची मीडियम आकाराची वांगी घेतलेली आहेत. भरीताला मोठी वांगीसुद्धा घेतली तरी चालतील. या वांग्याला असलेली ही काटेरी पानं आहेत, जी हाताने अशा प्रकारे काढायची आहेत. तुम्ही चाकूच्या सहाय्याने सुद्धा काढू शकता. असं सर्व वांग्याची ही पानं काढून घ्यायची आहेत. आता या वांग्यांना चाकूच्या सहाय्याने असे होल करून घ्यायचे आहेत. ही वांगी आतून सुद्धा शिजली पाहिजे, त्याच्यामुळे हे असे वांग्याला होल करून घ्यायचे आहेत. त्यानंतर वांग्याला होल करून झालं की आपण हाताने ह्याला तेल सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे. वांग्याला तेल का लावत आहे हे मी तुम्हाला पुढे सांगते. आता आपण ही वांगी गॅसवरती शिजवायला ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करत अशा प्रकारे सर्व बाजूंनी ही वांगी शिजवून घ्यायची आहेत. तुमच्याकडे जर गॅस स्टोवची जाळी असेल तर त्यावरतीही ठेवून ही वांगी शिजवून घेऊ शकता, नाहीतर अशा प्रकारे सर्व बाजूंनी शिजवून घ्यायची आहे. ही वांगी दांड्याच्या साहाय्याने अशा प्रकारे सर्व बाजूंनी शिजवून घ्यायची आहेत. हे बघा, इथे ही वांगी शिजली गेलेली आहेत. अशाच प्रकारे सर्व वांगी गॅसवरती शिजवून घ्यायची आहेत. हे बघा, ही सर्व वांगी शिजवून घेतलेली आहेत. आता या वांग्याच्या वरची साल काढून घ्यायची आहे. मगाशी जसं मी कच्च्या वांग्याला तेल लावलं होतं, कारण ही भाजलेली वरची वांग्याची साल पटकन काढून निघावी. ही वरची साल तेल लावल्यामुळे इझिली निघते, म्हणून वांग्याला तेल लावायचं आहे. अशा प्रकारे सर्व वांग्यांची ही वरची सालं काढून घ्यायची आहेत. आता सुरीच्या सहाय्याने या वांग्याचा दांडा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर या वांग्याला मधून कट मारून चेक करायचं आहे की ही वांगी आतून चांगली आहेत की नाही. असं सर्वच वांगी चेक करायची आहेत आतून. सर्व वांग्याची सालं काढून झाल्यावरती एका चमच्याच्या साहाय्याने ही वांगी अशा प्रकारे क्रश करून घ्यायची आहेत. तुम्ही हाताने सुद्धा क्रश करून घेतली तरी चालतील. वांगी ही क्रश करून झाले की त्यात एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तसेच त्यात एक छोटा चमचा लाल तिखट मसालाही ॲड करायचा आहे. तसेच त्यात एक छोटा चमचा कांदा लसूण मसालाही ॲड करायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. तसेच त्यात चवीनुसार मीठही ॲड करायचं आहे. तसेच त्यात अर्धा वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे. शेंगदाणे मी अगोदर भाजून घेतले होते, मग मी त्याचा बारीक कूट केला होता. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण मिक्स करून झालं की त्यात एक चमचा कच्चं तेल ॲड करायचं आहे. पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कच्च्या तेलामुळे आणि कच्च्या कांद्यामुळे भरीतला चांगली एक टेस्ट येते. तसेच त्यावर थोडी बारीक चिरलेली कोथिंबीरही ॲड करायची आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे कच्च्या वांग्याचं भरीत सर्व करण्यासाठी रेडी झालेलं आहे. हे भरीत तुम्ही चपाती किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत सर्व करू शकता. अप्रतिम लागते. अशी ही डब्यासाठी किंवा रोजच्या जेवणासाठी अशी रुचकर आणि चविष्ट होणारी भरीत रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत तुम्हाला पुन्हा भेटत जाईन. टिल देन खात राहा, पीत राहा आणि नवीन नवीन रेसिपीज ट्राय करत राहा. धन्यवाद.